Last time we were saying about the theorem of the parallel axis. Now the theorem of the perpendicular axis. In this case, there are three axes which are mutually perpendicular to each other. We are known with the x, y, and z. These three axes are mutually perpendicular to each other. If we take the example of this hall, in the hall at the base there are two axes. At the ground level x, this is y, and the vertical one is called as the z. Same is the case here. The two axes x and y are in the plane of the object. This one is called as the laminar object. Laminar म्हणजे आपण एखादा पत्रा घेतला तर त्याच्यामध्ये दोन अक्ष आहेत x आणि y, ते दोन्ही एकमेकाला परपेंडिक्युलर आहेत. या ठिकाणी दोन्ही मधला अँगल परपेंडिक्युलर आहे, पण तो आपल्याला या ठिकाणी दाखवता येत नाही. तीन रेषा एकमेकाला परपेंडिक्युलर आहेत अशी डायग्राम आपल्याला काढता येत नाही. या ठिकाणी हा जो झेड अक्ष आहे याच्या प्लेनला परपेंडिक्युलर आहे. ते समजा आपण या ठिकाणी एक्स आणि वाय ॲक्सिस या कागदावरती असले, हा जो झेड ॲक्सिस आहे हा या ठिकाणी त्याला परपेंडिक्युलर आहे. असे हे तीन ॲक्सिस आहेत एक्स, वाय आणि झेड. दे आर कॉल्ड एज द कनकरंट. कनकरंट म्हणजे काय, तर तीन ॲक्सिस एका ठिकाणी असे एकमेकाला कट करतात. एक्स, वाय आणि झेड ते म्युच्युअली परपेंडिक्युलर आहेत. आता याचं स्टेटमेंट, द मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ द ऑब्जेक्ट, लॅमिनर ऑब्जेक्ट about the perpendicular axis to its plane, that is I z, is equal to the sum of the moment of inertia. Sum of the moment of inertia दोन्हीची बेरीज आहे. about two mutually perpendicular axes म्हणजे x आणि y which are being concurrent म्हणजे का x, y, z हे तिन्ही एकमेकाला एकाच पॉइंटला कट करतात. असे याचं स्टेटमेंट आहे. आय झेड इज इक्वल टू आय एक्स प्लस आय वाय. ज्याप्रमाणे एक्झाम्पल आहे त्याप्रमाणे आपण हे सोडवण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे हे प्रिन्सिपल आपण त्या ठिकाणी वापरतो. दिस इज द थिअरम ऑफ द परपेंडिक्युलर ॲक्सिस स्टेटमेंट. मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ द लॅमिनर ऑब्जेक्ट. लॅमिनर म्हणजे पत्रा एखादा. अबाउट परपेंडिक्युलर ॲक्सिस टू इट्स प्लेन म्हणजे आय झेड इज इक्वल टू द सम ऑफ द मोमेंट ऑफ इनर्शियाज. या ठिकाणी अनेक वचन आहे. मोमेंट ऑफ इनर्शियाज म्हणजे आय एक्स प्लस आय वाय अबाउट टू म्युच्युअली परपेंडिक्युलर ॲक्सिस विच आर बिइंग कनकरंट म्हणजे तीन ॲक्सिस एकमेकाला एकाच पॉईंटला छेदतात. नंतर याची सिद्धता आपण डोक्यात ठेवलेला आहे की मोमेंट ऑफ इनर्शिया म्हणजे वस्तुमान गुणिले अंतराचा वर्ग. तर या ठिकाणी पण आपण विचार करताना एक पॉईंट आपण विचारात घेणार. हा पॉइंट या ठिकाणी पी आहे. या ठिकाणी एक लहान एलिमेंट ऑफ मास डीएम इज सपोज ॲट पॉइंट पी. लहान एलिमेंट घेणार, त्याचा मोमेंट ऑफ इनर्शिया आणि त्यावरून टोटल लॅमिनर ऑब्जेक्टचा मोमेंट ऑफ इनर्शिया म्हणजे घ्यायचं इंटिग्रेशन. या ठिकाणी हा लहान ऑब्जेक्ट आपण लहान एलिमेंट घेतला, त्याचं मास आहे डीएम. या ठिकाणी ड्रॉ परपेंडिक्युलर ओ एन. आता या ठिकाणी परपेंडिक्युलर आहे दिसताना परपेंडिक्युलर दिसत नाही. या ठिकाणी अँगल 90 आहे. एक्स अँड वाय ॲक्सिस, या ठिकाणी एक्स ॲक्सिस वरती लंब टाकला त्याचा पॉइंट एम आहे. वाय ॲक्सिस वरती पॉइंट एन आहे. परपेंडिक्युलर आहे. जॉईन ओ पी. अशा प्रकारे या ठिकाणी याचं कन्स्ट्रक्शन आहे. नंतर याची सिद्धता, द मोमेंट, एकदम सिद्धता एकदम याची सोपी आहे. द मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ दी ऑब्जेक्ट. या ठिकाणी हा एलिमेंटचा मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट द एक्स ॲक्सिस म्हणता आपण. या ॲक्सिसभोवती मोमेंट ऑफ इनर्शिया म्हणजे वस्तुमान म्हणजे डीएम गुणिले हे जे अंतर, याला आपण शब्द वाय वापरलेला आहे म्हणजे वाय स्क्वेअर डीएम. टोटल लॅमिनाचा मोमेंट ऑफ इनर्शिया म्हणजे इंटिग्रेशन, त्याला म्हणायचं आय एक्स. आय एक्स इज इक्वल टू इंटिग्रेशन वाय स्क्वेअर डीएम. That is the moment of inertia of the laminar object about x axis. Similarly, moment of inertia about the y axis iy is equal to, या ठिकाणी लंब टाकलेला आहे, हे अंतर x आहे. Therefore x square dm that is iy. नंतर आय झेड म्हणजे या ॲक्सिस भोवती मोमेंट ऑफ इनर्शिया. आता हे जे अंतर ओपी आहे हे या ॲक्सिसला परपेंडिक्युलर आहे. हा जो उभा अक्ष असतो त्याला प्रत्येक रेषा त्या प्लेन मधली परपेंडिक्युलर असते. म्हणजेच आय झेड इज इक्वल टू इंटिग्रेशन ओपी स्क्वेअर डीएम. आपण या ठिकाणी परत पायथागोरसचा वापर करणार की ओपी स्क्वेअर या ठिकाणी हा काटकोन आहे.
हा हिपोटेन्यूस आहे म्हणजेच ओपी स्क्वेअर इज इक्वल टू आलं हे अंतर x आहे हे अंतर y आहे म्हणजे ओपी स्क्वेअर इज इक्वल टू वाय स्क्वेअर प्लस एक्स स्क्वेअर वाय स्क्वेअर प्लस एक्स स्क्वेअर इंटू डीएम दोन्ही इंटिग्रेशन वेगळी केली इंटिग्रेशन वाय स्क्वेअर डीएम प्लस इंटिग्रेशन एक्स स्क्वेअर डीएम पण याचा अर्थ आहे आय एक्स याचा अर्थ आहे आय वाय म्हणजे शेवटी सिद्ध झालं आय झेड इज इक्वल टू आय एक्स प्लस आय वाय दिस इज द प्रिन्सिपल ऑफ perpendicular axis statement. One mark diagram, half mark, then the derivation. Moment of inertia of the laminar object about the axis perpendicular to it म्हणजे Iz is equal to sum of the moment of inertia या ठिकाणी प्लस I about two mutually perpendicular axes म्हणजे x आणि y म्हणजे ix plus iy where the axes are concurrent म्हणजे हे तीन अक्ष एकमेकाला या ठिकाणी छेदतात त्याच्यामध्ये आपण कन्सिडर ए स्मॉल एलिमेंट ऑफ मास dm at point p draw pn perpendicular on the y axis pm perpendicular on the x axis या अंतराला आपण y म्हणलं या अंतराला आपण x म्हणलं हे जॉइन op मोमेंट ऑफ इनर्शिया म्हणजे वस्तुमान गुणिले अंतराचा वर्ग dm चा टोटल ऑब्जेक्टचा मोमेंट ऑफ इनर्शिया म्हणजे घ्यायचं इंटिग्रेशन याच्यामध्ये ix म्हणजे मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ द लॅमिनर ऑब्जेक्ट अबाउट द x एक्सिस हा x एक्सिस आहे हे dm आहे हे अंतर y आहे म्हणजे y स्क्वेअर dm त्याचं घेतलं इंटिग्रेशन Similarly, Iy is equal to integration x square dm, Iz is equal to integration op square dm. पण या ठिकाणी हा काटकोन त्रिकोण आहे बाय पायथागोरस दिस इज इक्वल टू y स्क्वेअर प्लस x स्क्वेअर इनटू dm टेकिंग टू इंटिग्रेशन दैट इज इंटिग्रेशन y स्क्वेअर dm प्लस इंटिग्रेशन x square dm पर this is called as ix, this is called as iy, and therefore iz is equal to ix plus iy, which is the principle of a perpendicular axis. Thank you.